नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुम्ही पाहताय लोकमत ऑक्सिजन. आपल्याला सर्दी खोकला झाला तर आपण डॉक्टरांचा सल्ला तर घेतोच, पण त्याच सोबत आपण बरेचसे घरगुती उपाय देखील करायला विसरत नाही. आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत जे आपल्याला आपल्या सर्दी खोकला घशात खवखव होत असेल किंवा ताप जरी आला असेल तर त्यावर रामबाण उपाय ठरतात. आज त्याच वस्तूंपैकी एक म्हणजे कांदा. आपण आज त्याविषयी बोलणार आहोत. कांद्यामध्ये अशी बरीचशी तत्व आहेत ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. आपल्याला जर घसा खवखवत असेल तर त्यापासून सुटका मिळते. त्याचसोबत सर्दी खोकला झाला असेल त्यावरही ते रामबाण उपाय ठरतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कांद्याचा वापर करून तुम्ही सर्दी खोकला घशात जर खवखव होत असेल आणि त्याचबरोबर तापावर कसं नियंत्रण मिळवू शकताय आणि आराम मिळवू शकताय. त्यासाठी कांद्याचा रस, कांद्याचा सिरप, कांद्याचं सूप आणि कांद्याची वाफ ह्याचा वापर करून तुम्ही त्यापासून सुटका मिळवू शकताय. तर ते उपाय करायचे कसे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कांदा जेवणाची चव वाढवण्यासाठी मदत करतो, परंतु हा आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरतो. याच्या मदतीने तुम्ही अनेक व्हायरल इन्फेक्शन पासून शरीराचा बचाव करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कांद्याचा सिरप, वाफ, सूप आणि रस ह्याच्याविषयी. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात कांद्याच्या सिरप बद्दल. त्यासाठी एक लहान कांदा घेऊन तो पातळ कापून घ्या. ते काप 5 ते 6 तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवा. त्यानंतर हे मिश्रणाचे दिवसातून 2 वेळा सेवन करा. काही दिवसांपर्यंत नियमितपणे ह्याचा वापर करा. सर्दी खोकला यापासून सुटका मिळण्यास लगेच मदत मिळेल. चव वाढवण्यासाठी यामध्ये तुम्ही मध ही वापरू शकता. लक्षात ठेवा की एका ठराविक प्रमाणातच मध ह्याच्यात मिसळू शकता. जास्त प्रमाणात मध टाकू नका. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट व्यतिरिक्त सल्फाइड, विटॅमिन आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. हे बंद नाक आणि सर्दी यासारख्या समस्यांवर अत्यंत फायदेशीर ठरतं. तसंच जर घशातील टॉक्सिन्स दूर करण्यासाठीही हे मदत करतं. आता आपण पुढचा उपाय पाहणार आहोत, तो आहे कांद्याची वाफ. तर कांद्याची वाफ घेतल्यानंतर तुमचं रेस्पिरेटरी सिस्टम चालू होतं आणि कफ पातळ होण्यास देखील मदत होते. यामुळे कफ पासून लवकर सुटका देखील मिळते. यासाठी तुम्हाला गरम पाण्यात कांद्याचे काप किंवा बारीक करून ते टाकावे लागणार. हे पाणी तुम्हाला चांगलं उकळून घ्यावं लागेल. वाफ निघण्यास सुरुवात झाली तर 2 ते 3 मिनिटे तुम्ही त्यावर वाफ घेऊ शकता. असं दिवसातून 2 वेळा केल्यास त्याचा नक्कीच फायदा होतो. मात्र फक्त हे तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला सर्दी किंवा खोकल्याचा त्रास होत असेल. घशात खवखव होत असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याने लवकर आराम मिळतो. आता आपण पाहणार आहोत आपला तिसरा उपाय, तो म्हणजे कांद्याचा रस. सर्दी खोकल्यापासून सुटका पाहिजे असल्यास कांद्याचा रसही तुम्ही पिऊ शकता. कांद्याचा रस काढण्यासाठी एक कांदा बारीक चिरून ते पाण्यात 5 ते 6 तास भिजत ठेवा. नंतर ते एका ग्लासमध्ये गाळून घ्या. जर तुम्ही कांद्याचा रस पिऊ शकत नसाल तर त्यामध्ये लिंबू आणि मधही तुम्ही मिसळू शकता. अगदी किंचितभरही मिसळू शकता. या रसाला चव येईल. हे दिवसातून 2 वेळा म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही त्याचं सेवन करू शकता. आपला शेवटचा उपाय आहे तो म्हणजे कांद्याचं सूप. आपण त्याविषयी आता जाणून घेऊयात. कांद्याचे तुकडे करून घ्या किंवा तर त्याचे छोटे काप करा. त्यामध्ये काळी मिरी टाका. चवीनुसार थोडंसं मीठही तुम्ही मिसळू शकता. हे मिश्रण पाण्यात टाकून ते उकळवा. त्यानंतर थंड झाल्यानंतर त्याचं सेवन करा. जेवणात जेवढा करता येईल तेवढा कांद्याचा वापर देखील तुम्ही करू शकता. यासोबतच कच्च्या कांद्याचा रस आणि त्यामध्ये मध टाकून पिऊ शकता. कोरडा असो किंवा कफचा किंवा प्रत्येक प्रकारचा खोकला दूर करण्यासाठी कांद्याचं सूप जास्त फायदेशीर ठरतं. कांदा हा असा शक्तिशाली नैसर्गिक अँटीबायोटिक मानला जातो जो विषाणूजन्य आणि जीवाणूजन्य संसर्गापासून बचाव करू शकतो. शिवाय घसा खवखवल्याची लक्षणे जरी जाणवू लागली तरी ते कमी होतात. कांदा हे शरीराचे तापमान कमी करण्यास मदत करतो आणि त्यामुळे तापामुळे उद्भवणाऱ्या शरीराच्या वेदनापासूनही मुक्तता मिळते. एकंदरीत सर्दी खोकला ताप यावर कांदा हा रामबाण उपाय नक्कीच ठरू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे तेही तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन.